माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे यांच्या वाढदिवसानिमित्त राहता येथील सदाफळ शाळेत वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना फळाचे वाटप करण्यात आले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे यांच्या मोहिमेतून सदाफळ शाळेचे नूतनीकरण करण्यात आले होते. 2 वर्षापूर्वी शाळेच्या जुन्या असलेल्या भिंती पडल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय झाली होती. हे लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते मुन्ना सदाफळ यांनी त्यांच्या वस्तीवर शाळेतील मुलांसाठी जागा दिल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना मिळाली. शाळेसाठी मुन्ना सदाफळ यांचे नेहमीच मोलाचे सहकार्य असते. त्यामुळे शालिनीताई विके यांच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या शाळेत विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला असून 72 विद्यार्थ्यांना फळ वाटप देखील करण्यात आले. आमच्या शाळेत माननीय शालिनीताई राधाकृष्णजी विखे पाटील यांचा वाढदिवस खूप उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सदाफळ क्लासची शिक्षिका आपल्या लाडक्या राहता तालुक्याच्या लाडक्या सौ शालिनीताई यांना मनपूर्वक आभार मानते की 3 वर्षापूर्वी 2018-19 या वर्षी आमची शाळा पूर्ण पडली. त्या काळात आम्हाला त्यांच्या कार्यकर्ते श्रीनाभाई सदाफळ यांनी खूप मोठं सहकार्य केलं. शाळा बसायला त्यांनी 2 वर्ष आम्हाला जागा अवेलेबल करून दिली आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आज 3 वर्ग खोल्या सुस्थितीत आणि चांगल्या एकदम व्यवस्थित कंडिशनमध्ये आम्हाला बांधून मिळाल्या. त्याबद्दल आम्ही माननीय शालिनीताई विखे पाटील यांचे सगळ्या आमच्या स्टाफतर्फे आम्ही पूर्ण मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. आज या ठिकाणी सौ नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून व फळाचं वाटप केलेलं आहे. आपण आज ह्या ज्या शाळेमध्ये ह्या भव्य वास्तूमध्ये जी उभे आहोत आपण, ही वास्तू सौ नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या प्रयत्नातून झालेली आहे. 2 वर्षापूर्वी ही शाळा माझी स्वतःची वस्ती असलेली, माझं स्वतःचं गेस्ट हाऊस होतं त्या ठिकाणी. ह्या शाळेला मी 2 वर्ष त्या ठिकाणी शाळा भरवली होती. 2 वर्ष त्यांना कोणताही मोबदला न घेता माझं कर्तव्य पार पाडावं म्हणून मी एक माणुसकीच्या नात्याने 2 वर्ष शाळा त्या ठिकाणी भरवली. त्या ठिकाणचे सर्वच शिक्षक वृंद यांनी खूप प्रामाणिकपणाने काम केलं. एक दिवससुद्धा शाळा बुडून दिली नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी सातत्याने ती शाळा चालू केली. ह्या शाळेची दुरावस्था पाहून ती पडलीच होती शाळा. सौ नामदार शालिनीताईंच्या ताईंकडं आम्ही पाठपुरावा केल्यानंतर त्याला सकारात्मक असं प्रतिसाद देत ताईंनी स्वतः ह्या ठिकाणी 3 रूमची पडवी वगैरे सर्व भव्य अशी शाळा या ठिकाणी बांधून दिली. त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी ताईंचा वाढदिवस माझे सर्वच कार्यकर्ते मिळून या साईडचे पिंपळवाडी रोडचे शेतकरी यांच्या साह्याने आम्ही आज या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. शिक्षक व विद्यार्थ्यांच्या याचे मी ताईंचे आभार मानतो व ताईंना येणाऱ्या काळामध्ये चांगलं आयुष्य व आरोग्य संपन्न जावं व ताईंच्या हस्ते ह्या देशाची ह्या राज्याची सेवा घडो व साईचरणी वीरभद्रांनी प्रार्थना करतो का ताईंना एक कर्तव्यदक्ष महिला म्हणून ताईंना पूर्ण झेडपी अध्यक्षपद मिळावं ही मी नम्र विनंती करतो, प्रार्थना करतो. याप्रसंगी शिक्षकांच्या हस्ते उपस्थित पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुन्ना सदाफळ, आरपीआय तालुका अध्यक्ष पप्पू बनसोडे, गणेश निकाळे, तुषार सदाफळ, सुधाकर वाघमारे, राजेंद्र पाळंदे, मुख्याध्यापक अशोक गुरवसर, संगीता गांधी मॅडम, रेश्मा पवार मॅडम, संजय भाकरे, नाना हिंगे, सुनील पायमुडे, एकनाथ माघाडे, बंटी हिंगे, दीपक बोटे, अनिल बोठे आदी उपस्थित होते. विजन प्लस न्यूजसाठी अजय जाधव राहता.